Good morning, student. In last lecture, we learn about the concept of personality, definition of personality, and the nature or the features of personality. In today's lecture, we learn about the theories of personality, where there are various theories given to us about the personality. So we start with first introduction. There are several theories of personality. None of them are all comprehensive to explain the human personality. However, they all have some important findings that can be productively used by the marketer. These theories reveals more information on the nature of personality. Theories of the personality are classified into the different categories. Contribution of the some thinkers like Ford, Adler, Jung, etc. are incorporated in this theory. Luthens has classified the theories of personality under the 4 types of categories. The types are psychoanalytic, traits, self and social learning theories of personality. या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की पर्सनॅलिटीच्या थेरी ज्या आहेत ते वेगवेगळ्या थिंकर्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या पर्सनॅलिटीच्या थेरी ज्या आहेत त्या ठिकाणी डेव्हलप केलेल्या आहेत आणि प्रत्येक थेरीच्या माध्यमातून काही ना काही ह्युमन पर्सनॅलिटी जी आहे ती एक्सप्लेन करण्याची आपल्याला एक्सप्लेन केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच प्रत्येक थेरीच्या माध्यमातून कोणती ना कोणती गोष्ट जी आहे ह्युमन पर्सनॅलिटीबद्दल ती त्या ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेली दिसून येते आणि प्रत्येक थेरीचे काही ना काही ते इम्पॉर्टंट जे आहेत ते ठिकाणी फाइंड करून त्या ठिकाणी त्याचा यूज जो आहे तो प्रोडक्टिवली यूज जो आहे तो मार्केटमध्ये आपल्याला किंवा मार्केटरच्या माध्यमातून प्रत्येक थेरीचा आपल्याला केलेला दिसून येतो आणि प्रत्येक थेरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे जे काही पर्सनॅलिटीचे नेचर जे आहेत किंवा पर्सनॅलिटी नेचर ऑफ पर्सनॅलिटीबद्दल जी काही इन्फॉर्मेशन जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय केलेली दिसून येते. त्याचबरोबर पर्सनॅलिटीच्या ज्या काही थेरीज आहेत त्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये किंवा कॅटेगरीनुसार त्या ठिकाणी क्लासिफिकेशन हे त्या ठिकाणी केलेलं आहे. तर या थेरी कोणी कोणी डेव्हलप केल्या आहेत किंवा कोणकोणत्या थिंकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी पर्सनॅलिटीच्या थेरी ज्या आहेत ते डेव्हलप केलेल्या आहेत. तर फर्स्ट आहे ते म्हणजे फॉर्ड, त्याच्यानंतर ॲडलर, जँग यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ज्या काही थेरीज आहेत त्या ठिकाणी डेव्हलप केलेल्या आहेत. त्याचबरोबर लुथेन्स यांनी ठिकाणी पर्सनॅलिटीच्या ज्या काही थेरी ज्या आहेत त्याचं कॅटेगरी किंवा त्याचा वेगळ्या टाईपमध्ये ठिकाणी आपल्याला टाईप त्या ठिकाणी डेव्हलप केलेले दिसून येतात. तर ते टाईप कोणकोणते आहेत तर सायकोॲनालिटिक्स आहे, ट्रेट्स आहे, त्याच्यानंतर सेल्फ अँड सोशल लर्निंग थेरीज असतील. अशा पद्धतीचे वेगळे ग्रुप जे आहेत हे किंवा त्याचे टाईप जे आहेत ते ठिकाणी केलेले आपल्याला दिसून येतात. तर याच्यामध्ये काही स्पेसिफिक जे काही किंवा जे काही इम्पॉर्टंट थेरीज असतील त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर त्या थेरीज कोणकोणत्या आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is Freudian theory or the psychoanalytic theory of personality. Psychoanalytic theory is based on the notion that the man is motivated more than the unseen force, then he is controlled by the conscious and the rational thoughts. The name of the Sigmund Freud is most closely related with this theory and has also called a Freudian theory. However, the others such as Carl Jung, Alfred Adler, Karen Herney and Erich Fromm made an additional contribution to the theory. तर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट थेरी दिली आहे ते म्हणजे फ्रॉडियन थेरी किंवा सायकोॲनालिटिकल थेरी ऑफ पर्सनॅलिटी असं म्हटलं जातं. म्हणजे सायकोॲनालिटिकल थेरी ही त्या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला अशा नोशनवरती किंवा अशा कल्पनेवरती धरली आहे की प्रत्येक व्यक्ती किंवा मेन जो आहे तो अनसीन फोर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मोटिवेट झालेला दिसून येतो. त्यामुळेच प्रत्येक व्यक्ती जे आहे ते वेगळ्या प्रकारच्या कॉन्शियसनेसच्या माध्यमातून असेल किंवा वेगळ्या प्रकारचे रॅशनल थॉट्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कंट्रोल केलेला दिसून येतो. म्हणजेच वेगळ्या प्रकारचे जे काही अनसीन फोर्स जे आहे त्याच्या माध्यमातून मनुष्य जो आहे हा त्या ठिकाणी मोटिवेट होत असतो असं त्या ठिकाणी आपल्याला फ्रॉडियन थेरीच्या माध्यमातून किंवा सायकोॲनालिटिकल थेरीच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेलं आहे. तर ही जी थेरी आहे ती सिगमंड फ्रॉइड यांनी त्या ठिकाणी डेव्हलप केली आहे की त्यांचं रिलेशन जे आहे ते क्लोज रिलेशन त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. त्यामुळे त्याला फ्रॉडियन थेरी असं म्हटलं जातं. फोर्ड बरोबरच त्या ठिकाणी आपल्याला कार्ल जँग असतील, अल्फ्रेड ॲडलर असतील किंवा कॅरेन हार्नी असतील किंवा एरिक फॉर्म असतील यांनी देखील या थेरीमध्ये थोडं ॲडिशनल कंट्रीब्युशन हे त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. परंतु मोस्ट ऑफ द कंट्रीब्युशन जे आहे ते सिगमंड फ्रॉइडचं असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला त्या थेरीला फ्रॉडियन थेरी असं देखील म्हटलं जातं. Clinical techniques were used primarily to develop a psychoanalytic theory. Ford noted that his patient behavior could not be always consciously explained. The clinical finding led him to conclude that the motivating force in the man was unconscious framework. This framework includes three aspects, though interrelated but often conflicting. These aspects are ID, ego, and superego. They are so closely interrelated that they can only be artificially separately for the study and analysis.
म्हणजे त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की फ्रॉडियन थेरी जी आहे किंवा सायको ॲनालिटिकल थेरी जी आहे ती डेव्हलप करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे जे काही क्लिनिकल टेक्निक आहेत त्या यूज केलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणजेच प्रायमरली यूज जो आहे तो या थेरीमध्ये क्लिनिकल टेक्निकचा आपल्याला केलेला दिसून येतो. असं का? तर फ्रॉड यांनी असं नोट केलं की त्यांचे जे काही पेशंट्स असतील त्यांचं बिहेवियर जे आहे ते कॉन्शियसली एक्सप्लेन केलेलं आपल्याला दिसत नाही, की एखादा पेशंट जो आहे त्याचं बिहेवियर जे आहे ते कॉन्शियसली ठिकाणी एक्सप्लेन केलं जात नाही. मग ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या क्लिनिकल टेक्निक यूज करून ते बिहेवियर जे आहे ते कशा पद्धतीने एक्सप्लेन करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. आणि त्याच्या माध्यमातून असं आयडेंटिफाय करण्यात आलं की जो काय मोटिवेटिंग फॅक्टर जो आहे तो अनकॉन्शियस तरीकेने आपल्याला प्रत्येक मेनमध्ये असलेला आपल्याला दिसून येतो, किंवा मोटिवेटिंग फोर्स जो आहे तो अनकॉन्शियस तरीकेने आपल्याला असलेला दिसून येतो. त्यामुळेच त्या ठिकाणी क्लिनिकल टेक्निक जे आहे ते मोठ्या प्रमाणात या थेरीमध्ये यूज केलेले आपल्याला दिसून येतात. मग या थेरीमध्ये किंवा हे फ्रेमवर्क जे आहे ते डेव्हलप करत असताना 3 टाईप जे आहेत किंवा 3 अस्पेक्ट जे आहेत ते ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय केलेले दिसून येतात. आणि हे तिन्ही फॅक्टर जे आहेत ते एकमेकावर इंटर रिलेटेड असलेले दिसून येतात. त्याचबरोबर ते तिन्ही फॅक्टर जे आहेत ते कॉन्फ्लिक्टिंग देखील ते ठिकाणी आपल्याला असलेले दिसून येतात. मग हे 3 अस्पेक्ट्स कोणकोणते आहेत? तर आयडी असेल किंवा इगो असेल किंवा सुपर इगो असेल, म्हणजेच प्रत्येक व्यक्तीची जी काय आयडी असेल किंवा त्याचा इगो असेल किंवा त्याचा सुपर इगो असेल याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कन्झ्युमर मोटिवेटिंग फॅक्टर जे आहेत हे त्या ठिकाणी डेव्हलप झालेले दिसून येतात. आणि त्या फॅक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी ही थेरी जी आहे ही त्या ठिकाणी डेव्हलप केलेली आपल्याला दिसून येते. आणि हे तिन्ही फॅक्टर जे आहेत ते क्लोजली आपल्याला ठिकाणी इंटर रिलेटेड एकमेकावर रिलेट त्या ठिकाणी आपल्याला असलेले दिसून येतात, किंवा तिन्ही फॅक्टर जे आहेत ते एकमेकावर रिलेट असलेले दिसून येतात. परंतु हे तिन्ही फॅक्टर जे आहेत ते आपण एखादा ॲनालिसिस करायचं असेल किंवा एखादा स्टडी करायचा असेल तर त्या ठिकाणी आर्टिफिशियली सेपरेटली देखील त्याचा आपण त्या ठिकाणी स्टडी करू शकतो. म्हणजेच वेगळ्या पद्धतीने देखील या तिन्ही फॅक्टरचा आपण स्टडी त्या ठिकाणी करू शकतो. अशा पद्धतीने या 3 फॅक्टरचा यूज करून किंवा क्लिनिकल टेक्निकचा यूज करून त्या ठिकाणी सायको ॲनालिटिकल थेरी जी आहे ती ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. Freudian theory operate on the unconscious drive and the individual process. The theory is based on the premise that the behavior of the each and every individual is driven by the unconscious drive that the person has. Such a drive are influenced by the person sociological need. The theory advocates that the human personality has a center of the interaction between the 3 interactive personality developing system of the ID, the super ego and the ego. The whole theory is built on the premise that the conscious needs or the drive are at the center of the human motive and personality. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की फ्रॉडियन थेरी जी आहे ती वेगळ्या प्रकारचे जे काही अनकॉन्शियस ड्राईव्ह आहेत त्याच्या बेसवर त्या ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेली दिसून येते. म्हणजे सायको ॲनालिटिकल थेरी असेल किंवा फ्रॉडियन थेरी जी आहे ती ह्युमन बिहेवियरवरती किंवा इंडिव्हिज्युअल ह्युमनमध्ये त्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे अनकॉन्शियस ड्राईव्ह आहेत किंवा कशा पद्धतीने ऑपरेट होत आहेत त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला थेरी ही डेव्हलप केलेली दिसून येते. म्हणजे थोडक्यात इंडिव्हिज्युअल व्यक्तीचे जे काही बिहेवियर आहे त्याच्यावरती वेगळ्या प्रकारचे जे काही अनकॉन्शियस ड्राईव्ह जे आहेत ते कशा पद्धतीने इफेक्ट करत असतात किंवा कोणकोणते अनकॉन्शियस ड्राईव्ह त्या ठिकाणी आपल्याला असतात त्याच्या बेसवर त्या ठिकाणी ही थेरी जी आहे ती डेव्हलप केलेली आहे. मग या ड्राईव्हवरती त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारचे ज्या काही सोशिओलॉजिकल नीड जे आहेत म्हणजेच प्रत्येक ह्युमनच्या ज्या काही सोशिओलॉजिकल नीड जे आहेत हे त्या ठिकाणी अनकॉन्शियस ड्राईव्हवरती आपल्याला इफेक्ट करताना किंवा इन्फ्लुएन्स करताना दिसून येतात. त्याचबरोबर ही थेरी डेव्हलप करत असताना त्या ठिकाणी काही गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी आयडेंटिफाय करण्यात आल्या आहेत. तर त्या कोणत्या? तर ह्युमन पर्सनॅलिटी जी आहे ती वेगळ्या प्रकारचे जे काही सिस्टम आहेत मग त्या ठिकाणी इंटरॅक्शन पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट सिस्टम जे आहेत मग आयडी असेल सुपर इगो असेल की इगो असेल याच्यावरती यांचं जे काही इंटरॅक्शन आहे त्याच्यावरती ठिकाणी आपल्याला डेव्हलप झालेली दिसून येते. म्हणजे ह्युमन पर्सनॅलिटी जी आहे ते सुपर इगो अँड आयडी या 3 गोष्टीवरती ठिकाणी आपल्याला डेव्हलप झालेली दिसून येते. मग हे 3 फॅक्टर जे आहेत किंवा 3 गोष्टी ज्या आहेत त्या कशा पद्धतीने त्या ठिकाणी वर्क करतायत किंवा त्यांची इन्फॉर्मेशन जी आहे ते डिटेल इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. मग ती आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज आयडी. In Freudian theory, ID means the permissive or the basic and the impulsive drive which the individual strive to satisfy. It deals with the permissive and the impulsive drive of the human mind. The concept of ID is based on the warehouse concept as it is taken a storehouse of the permissive and impulsive drive, whereas the person is driven by the basic instinct whenever the product which arouse such a feeling in the person with the strong trait of the ID factor is in his personality, he will get attracted toward a product. तर या ठिकाणी फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिला तो म्हणजेच द आयडी.
तर फॉर्डियन थेरीमध्ये आय डी म्हणजेच काय, तर वेगळ्या प्रकारचे जे काही परमिटिव्ह ड्राईव्स असतील किंवा वेगळ्या प्रकारचे जे काही बेसिक किंवा इम्पल्सिव्ह ड्राईव्ह जे ह्युमन माइंडमध्ये असतात, जे वेगळ्या प्रकारच्या गोष्टी सॅटिस्फाईड करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी ह्युमन माइंडच्या माध्यमातून किंवा प्रत्येक ह्युमनमध्ये ठिकाणी आपल्याला डेव्हलप झालेल्या दिसून येतात. मग हे जे काही परमिटिव्ह ड्राईव्स असेल किंवा बेसिक किंवा इम्पल्सिव्ह ड्राईव्ह आहेत त्याला सगळ्यांनी आय डी असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की प्रत्येक ह्युमन माइंडमध्ये वेगळ्या प्रकारचे इम्पल्सिव्ह ड्राईव्स असतील किंवा परमिटिव्ह ड्राईव्स हे डेव्हलप झालेले दिसतात. मग हे जे काही ड्राईव्स असतील त्याला सगळ्यांनी आपण आय डी असं म्हटलं जातं. या आय डीच्या माध्यमातून तरीकाने आपल्याला डील केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने तरीकाने आय डी कॉन्सेप्ट जी आहे ही तरीकाने आपल्याला डेव्हलप झालेली दिसून येते. मग ही जी आय डी कॉन्सेप्ट जी आहे ती वेअरहाऊसच्या बेसमध्ये किंवा त्या कॉन्सेप्टच्या बेसवर तरीकाने आपल्याला डेव्हलप केलेली दिसून येते. तर त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे जे काही परमिटिव्ह असतील किंवा वेगळ्या प्रकारचे इम्पल्सिव्ह ड्राईव्ह जे आहेत ते आय डीमध्ये ठिकाणी आपल्याला स्टोअर केलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजेच आय डीच्या माध्यमातून एक वेअरहाऊस समजून त्या ठिकाणी आपल्याला स्टोअर केलेले दिसून येतात स्टोअर हाऊसप्रमाणे. आणि ज्या वेळेला एखादी व्यक्ती हे त्या ठिकाणी परमिटिव्ह ड्राईव्स असतील किंवा इम्पल्सिव्ह ड्राईव्सच्या माध्यमातून अगदी थ्रेटफुली किंवा आपल्याला ट्रेटफुली त्या ठिकाणी एखाद्या गोष्टीकडे त्या ठिकाणी अट्रॅक्ट होत असतात, त्यावेळेला त्या ठिकाणी एखादं प्रोडक्ट जे आहे हे त्या ठिकाणी आपल्याला ॲक्सेप्ट केलेलं दिसून येतं. म्हणजे ज्यावेळेला एखादी व्यक्ती त्याचे परमिटिव्ह ड्राईव्सनुसार असेल किंवा त्याचे जे काही इम्पल्सिव्ह ड्राईव्हनुसार असेल त्या ठिकाणी एखाद्या गोष्टीकडे त्या ठिकाणी आपल्याला अट्रॅक्ट झालेलं दिसून येतं. म्हणजेच त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे काही पर्सनॅलिटी फॅक्टर्स असतील आय डी फॅक्टरनुसार त्या ठिकाणी एखाद्या प्रोडक्टकडे आपल्याला डेव्हलप झाले अट्रॅक्ट झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने तरीकेने आपल्याला आय डी फॅक्टर हा वर्क करताना दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की इंडिव्हिज्युअल व्यक्तीमध्ये असणारे जे काही परमिटिव्ह ड्राईव्स असतील किंवा त्याचे जे काही बेसिक ड्राईव्ह इम्पल्सिव्ह ड्राईव्स असतील याच्या माध्यमातून ते डेव्हलप झाल्याच्या नंतर इंडिव्हिज्युअल व्यक्ती जी आहे ही त्याच्या अगदी थ्रेटफुली एखाद्या गोष्टीकडे आपल्याला अट्रॅक्ट झालेली दिसून येते किंवा त्याचे फिलिंग जे असतील ते एखाद्या गोष्टीकडे तरीकडे आपल्याला अट्रॅक्ट झालेले दिसून येतात. आणि त्याच्या माध्यमातून एखादी व्यक्ती जी आहे ती स्पेसिफिक प्रोडक्टकडे किंवा एखाद्या गोष्टीकडे सर्व्हिसकडे तरीकडे आपल्याला अट्रॅक्ट झालेली दिसून येते. अशा पद्धतीने आय डी फॅक्टर जो आहे तो एखादी गोष्ट आपल्याला करण्यासाठी मोटिवेट करताना आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज सुपर इगो. Super ego is the individual internal experience of the moral and the ethical code of conduct as a molded and influenced by the code imposed by the society. The super ego ensures that the individual satisfies all his primitive and impulsive need in the socially acceptable manner. Super egos serve as a kind of control that slow down or the hold back the impulsive force of ID. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला तो म्हणजे सुपर इगो. तर सुपर इगो म्हणजेच काय, तर इंडिव्हिज्युअल व्यक्तीचे जे काही इंटरनल एक्सपिरियन्स असतील म्हणजेच त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे मॉरल्स असतील त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे इथिकल कोड ऑफ कंडक्ट असतील हे जे काही सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी डेव्हलप केले जातात किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या माध्यमातून जे काही वेगळ्या प्रकारचे मॉरल्स असतील किंवा इथिकल कोड ऑफ कंडक्ट जे ठिकाणी डेव्हलप केले जातात त्यालाच ठिकाणी आपण सुपर इगो असं म्हटलं जातं. मग या सुपर इगोच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे इंडिव्हिज्युअल व्यक्ती जे आहे ते आपले परमिटिव्ह किंवा इम्पल्सिव्ह नीड जे आहेत त्या सोशली ॲक्सेप्टेबल मॅनरमध्ये आपल्याला कशा पद्धतीने सॅटिस्फाईड करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेल्या दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या जे काही परमिटिव्ह नीड्स असतील किंवा इम्पल्सिव्ह नीड्स असतील किंवा ज्या काही सोशिओलॉजिकल आपल्या नीड ज्या आहेत ते अगदी सोशली ॲक्सेप्टेबल मॅनरमध्ये किंवा सोसायटीच्या माध्यमातून जे काही ॲक्सेप्ट केलं जाईल अशा मॅनरमध्ये त्या ठिकाणी आपले जे काही नीड्स असतील त्या कशा पद्धतीने सॅटिस्फाईड केल्या जातील याच्याकडे आपल्याला सुपर इगोच्या माध्यमातून फोकस केला जातो. त्याचबरोबर सुपर इगोच्या माध्यमातून आपले जे काही इम्पल्सिव्ह ड्राईव्स असतील किंवा आपले जे काही आय डी असेल किंवा आपले जे काही परमिटिव्ह नीड जे आहेत जे आपण मगाशी बघितले होते आय डी फॅक्टर जो बघितला होता त्याच्यावरती कुठेतरी आपल्याला कंट्रोल मिळवण्यासाठी किंवा तो होल्ड बॅक करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने सुपर इगोच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले जे काही वेगळ्या प्रकारचे नीड जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला अगदी सोशली ॲक्सेप्टेबल मॅनरमध्ये आपल्याला फुलफिल करायला मदत झालेली दिसून येते. Next is ego. It is an individual conscious directive and a control over the experience of his explicit behavior in society. Ego acts as the internal examiner that balances the impulsive demand of ID and the demand of the socio-cultural expectation. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला तो म्हणजेच इगो. तर इगो म्हणजेच काय, तर प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीचे जे काही कॉन्शियस डायरेक्टिव्स असतील किंवा त्याचबरोबर आपण सोसायटीमध्ये बिहेवियर करत असताना किंवा सोसायटीमध्ये वावरत असताना आपले त्यामध्ये एक्सपिरियन्स कशा पद्धतीने असतील किंवा आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने ठिकाणी बिहेव करतोय त्याला सगळ्यांनी आपण इगो असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपण एखाद्या सोसायटीमध्ये वावरत असताना आपलं बिहेवियर कशा पद्धतीचं आहे, आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या गोष्टी एक्सप्रेस करतोय त्याला सगळ्यांनी आपण इगो असं
म्हटलं जातं. आणि इगो जो आहे हा त्या ठिकाणी आपल्याला एक इंटरनल एक्झामिनर म्हणून त्या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसून येतो. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीचं जे काही इंटरनल एक्झामिनेशन जे आहे ही इगोच्या माध्यमातून आपल्याला केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की इगोच्या माध्यमातून ज्या काही इम्पल्सिव्ह डिमांड्स असतील त्या म्हणजेच त्या ठिकाणी आय डीच्या माध्यमातून ज्या काही वेगळ्या प्रकारचे इम्पल्सिव्ह डिमांड त्या ठिकाणी क्रिएट होत असतात त्या डिमांड आणि त्या ठिकाणी सोशिओ कल्चरल डिमांड ज्या आहेत म्हणजेच आय डी आणि सुपर इगो यांच्या माध्यमातून ज्या काही डिमांड त्या ठिकाणी जनरेट होत असतात या डिमांडवरती कंट्रोल मिळवण्याचं काम किंवा त्या डिमांड ज्या आहेत त्या बॅलन्स करण्याचं काम इगोच्या माध्यमातून केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की मगाशी ज्या दोन कॉन्सेप्ट बघितल्या होत्या द आय डी अँड सुपर इगो या दोन गोष्टीवरती कंट्रोल मिळवण्यासाठी इगो ही कॉन्सेप्ट या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेली दिसून येते किंवा इगोच्या माध्यमातून या दोन गोष्टीवरती आपल्याला कंट्रोल केलेला दिसून येतो. आणि या दोन गोष्टींच्या माध्यमातून जो काही ठिकाणी डिमांड क्रिएट होत असतात म्हणजेच सोशिओ कल्चरल नीड अँड फिजिओलॉजिकल नीड या दोघांमध्ये त्या ठिकाणी बॅलन्स करण्याचं काम आणि त्या दोन नीडवरती त्या ठिकाणी कंट्रोल करण्याचं काम दोन गोष्टींवरती जी काही डिमांड असेल त्या डिमांडवरती कंट्रोल करण्याचं काम हे इगोच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने ही तीन फॅक्टर जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला फॉर्डन थेरी ऑफ पर्सनॅलिटीमध्ये दिली आहेत किंवा सायको ॲनालिटिकल थेरी जी आहेत हे त्याच्यामध्ये हे तीन फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिलं आहे इव्हॅल्युएशन ऑफ सायको ॲनालिटिकल थेरी म्हणजेच सायको ॲनालिटिकल थेरी जी आहे त्याचं इव्हॅल्युएशन या ठिकाणी आपल्याला करून दिलेलं आहे. मग ते इव्हॅल्युएशन कशा पद्धतीने केलं आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. Ford contributed significantly toward the understanding of the human behavior through his concept of the unconscious. He stressed that the man was motivated by the unseen force more than he was governed by the rational thoughts. His contribution to the theory of personality is unique. His psychoanalytical theory also serves as the base of further refinement, modification, and the extensions of the theory. तर सायको ॲनालिटिकल थेअरी जी आहे ती जर बघितली तर आपल्याला लक्षात येईल की फोर्ड यांनी असं आयडेंटिफाय केलं आहे की ह्युमन बिहेवियर जे आहे ते फक्त अनकॉन्शियस फॅक्टरवरतीच त्या ठिकाणी आपल्याला स्टडी केलेला दिसून येतो. म्हणजेच अनकॉन्शियस फॅक्टरनुसारच किंवा या कॉन्सेप्टनुसारच ह्युमन बिहेवियर जे अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न हा फोर्ड यांनी सायको ॲनालिटिकल थेअरीमध्ये केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच त्यांनी असं स्ट्रेस केलं आहे की ह्युमन बिहेवियर जे आहे किंवा एखादी व्यक्ती जी आहे ती फक्त अनसीन फोर्सच्या माध्यमातून मोटिवेटेड होते किंवा मोटिवेट होते असं त्या ठिकाणी गृहीत धरलेलं आपल्याला दिसून येतं. आपले जे काही रॅशनल थॉट्स असतील त्याच्या माध्यमातून मनुष्य हा कधीच त्या ठिकाणी मोटिवेट होत नाही, तो फक्त अनसीन फोर्सच्या माध्यमातून मोटिवेट होतो आहे असं त्या ठिकाणी गृहीत धरून त्या ठिकाणी ही थेरी जी आहे ती डेव्हलप केलेली दिसून येते. त्यामुळे पूर्णपणे अनकॉन्शियस कॉन्सेप्ट जी आहे याच्यावरती ह्युमन बिहेवियर जे आहे ते आपल्याला अंडरस्टँड केलेलं दिसून येतं. त्यांचं हे जे काही कंट्रीब्युशन जे आहे ते सायकोॲनालिटिकल थेरी जी आहे किंवा पर्सनॅलिटी थेरीसाठी सायकोॲनालिटिकल थेरीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कंट्रीब्युशन हे युनिक कंट्रीब्युशन त्यांनी आपल्याला दिलेलं दिसून येतं. त्याचबरोबर त्यांची जी काही सायकोॲनालिटिकल थेरी जी आहे ही त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या ज्या काही थेरी असतील त्या रिफाईनमेंट करण्यासाठी असेल किंवा वेगळ्या थेरीमध्ये मॉडिफिकेशन करण्यासाठी असेल किंवा थेरी एक्सटेन्शन करण्यासाठी असेल ही थेरी जी आहे ती अगदी बेस थेरी त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते. अशा पद्धतीने सायकोॲनालिटिकल थेरी जी आहे त्याचं इव्हॅल्युएशन आपल्याला दिलेलं आहे. The psychoanalytical theory of Ford is based on the theoretical conception rather than the measurable item of scientific verification. The theory does out given a total picture of the behavior emerging from the personality. This theory is not very relevant from the behavioral science point of view. However, this theory gives an important insight into the personality structure and the idea of unconscious motivation which can be used by the behavioral scientist. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की सायकोॲनालिटिकल थेरी जी आहे फॉर्ड यांनी जी काही सायकोॲनालिटिकल थेरी डेव्हलप केलेली आहे ही पूर्णपणे आपल्याला थेरॉटिकल कॉन्सेप्टच्या माध्यमातून आपल्याला डेव्हलप केलेली दिसून येते. त्यामुळे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे सायंटिफिक व्हेरिफिकेशन हे त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसत नाही. त्यामुळे ही थेरी जी आहे ही पूर्णपणे आपल्याला बिहेवियरल सायन्स ऑफ पॉईंट ऑफ व्ह्यूच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिलेव्हेंट नाही असं ठिकाणी आयडेंटिफाय करण्यात आलेलं दिसून येतं. म्हणजेच बिहेवियरल सायन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर ही थेरी जी आहे ही रिलेव्हेंट नाही असं मानलं जातं. परंतु जर ह्या थेरीमध्ये जे काही आयडेंटिफिकेशन करण्यात आले किंवा जे काही नोटिफिकेशन त्या ठिकाणी आयडेंटिफाय करण्यात आले किंवा ज्या काही गोष्टी आयडेंटिफाय करण्यात आल्या आहेत याच्या माध्यमातून त्या ठिकाणी पर्सनॅलिटी स्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणात इम्पॉर्टंट इन्साईट्स किंवा इम्पॉर्टंट गोष्टी या आपल्याला ॲड केलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर अनकॉन्शियस मोटिवेशन फॅक्टर जो आहे हा त्या ठिकाणी आपला बिहेवियरल सायंटिस्टच्या माध्यमातून यूज केला जातो. मग ही जी काही आयडिया आहे ती देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात युजफुल असलेली दिसून येते. अशा पद्धतीने सायकोॲनालिटिकल थेरी जी आहे
त्याचं इव्हॅल्युएशन करून या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की सायकोॲनालिटिकल थेअरी जी आहे ही जरी सायंटिफिक बेस नसली किंवा त्याच्यावरती फक्त थेरॉटिकल बेसवरती ठिकाणी स्टडी केलं असेल किंवा ती डेव्हलप केली असेल आणि ती जरी त्या ठिकाणी सायंटिफिक व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी केलं नसेल तर त्याच्या माध्यमातून जे काय आयडेंटिफिकेशन त्या ठिकाणी करण्यात आहेत किंवा ज्या गोष्टी ठिकाणी आयडेंटिफाय करण्यात आल्या आहेत त्या आपल्याला अगदी महत्त्वाच्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात. त्या आपण इतर ज्या काही गोष्टी असतील म्हणजेच बिहेवियरल सायन्सबरोबर आपण त्या ठिकाणी रिलेट करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफिकेशन हे करू शकतो. अशा पद्धतीने सायकोलॉजिकल थेअरी जी आहे सायकोॲनालिटिकल थेअरी जी आहे ती ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेली दिसून येते. Next is non-Freudian personality theory. There are several Freud colleagues who disagree with his rigid adherence to consider only the basic biological or the instinctive as a determinant of the personality. According to these non-Freudians, social relation plays a vital role in the formation and development of the human personality. The non-Freudian theorists differ with the psychoanalytical theory of the Sigmund Freud. These theorists are the Carl Jung, Karen Herne, Alfred Adler, Henry Sullivan. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला थेअरी दिली ती म्हणजेच नॉन फ्रॉडियन पर्सनॅलिटी थेअरी. तर ही थेअरी जी आहे ती कोणी डेव्हलप केली तर फोर्ड यांचे जे काही कलिग्स होते हे त्या ठिकाणी त्यांच्या थेअरीबरोबर म्हणजेच सायकोॲनालिटिकल थेअरी जी फ्रेड यांनी डेव्हलप केली होती त्याच्याविषयी डिसॲग्री असलेले दिसून येतात. कारण त्यांनी जे काही कन्सिडरेशन त्या ठिकाणी धरले होते की त्यांनी जे काही गृहीतकं त्या ठिकाणी धरली होती म्हणजेच त्या ठिकाणी फक्त त्या ठिकाणी बेसिक बायोलॉजिकल फॅक्टर्स असतील किंवा इन्स्टिक्टिव्ह फॅक्टर असतील हे त्या ठिकाणी आपल्याला विचारात घेतलेले दिसून येतात आणि ते फक्त त्या ठिकाणी पर्सनॅलिटीवर इफेक्ट करतात असं त्या ठिकाणी फोर्ड यांनी गृहीत धरलं होतं. तर याच्याविषयी नॉन फ्रॉडियन जे आहेत किंवा इतर जे काही थेरिस्ट असतील ते त्या ठिकाणी आपल्याला डिसॲग्री असलेले दिसून येतात. तर हे जे कोण नॉन फ्रॉडियन्स होते त्यांच्या मते काय होतं तर पर्सनॅलिटीवरती त्या ठिकाणी सोशल रिलेशनशिप जे आहे हे मोठ्या प्रमाणात आपल्याला इफेक्ट करताना दिसून येते असं त्यांचं मत होतं. म्हणजे एखाद्या ह्युमनची पर्सनॅलिटी जी आहे ती वेगळ्या प्रकारचे सोशल रिलेशनशिप असतील याच्या माध्यमातून याचा देखील त्या ठिकाणी पर्सनॅलिटीवरती मोठ्या प्रमाणात इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो असं त्यांचं मत होतं. तर हे नॉन फ्रॉडियन कोण होते तर यांची नावं काय काय आहेत तर कार्ल जँक्स असतील किंवा कॅरेन हॅर्ने असतील किंवा अल्फ्रेड ॲडलर असतील त्याचबरोबर हेनरी सुलिव्हन असतील यांनी ही त्या ठिकाणी आपल्याला नॉन फ्रॉडियन पर्सनॅलिटी थेअरी ही डेव्हलप केलेली दिसून येते. तर त्यांनी थेअरीमध्ये काय काय सांगितलं आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. These theories develop a Freud idea further, but they present a fresh explanation of the formation of the human personality. These thinkers opine that the individual engaged in the constant adaptation and the creative development as guided by their environmental conscious mind. They were of the view of the external factors exert important influence on the individual personality. The non-Freudian theories propagate the idea that the social relationships are fundamental to the formation and the growth of personality. They believe that the formation of the human personality was not a result of the unconscious biological needs alone. The human personality was an outcome of the social relationship consisting of the cultural and the history and the other social factor fabricating the social relationship. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की ही जी थेरी आहे म्हणजेच नॉन फ्रॉडियन पर्सनॅलिटी थेरी जी आहे ही त्या ठिकाणी फोर्ड यांनी जी काही सायकोॲनालिटिकल थेरी जी डेव्हलप केली होती त्याचंच एक नवीन व्हर्जन किंवा त्याच्यामध्ये काही अपडेशन करून त्या ठिकाणी ही थेरी आपल्याला डेव्हलप केलेली दिसून येते. परंतु ही थेरी डेव्हलप केल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक फ्रेश एक्सप्लेनेशन जे आहे किंवा नवीन असं एक्सप्लेनेशन जे आहे हे त्या ठिकाणी आपल्या ह्युमन पर्सनॅलिटीबद्दल ह्या थेरीच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. तर या थिंकरच्या मते असं आहे की प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या इन्व्हायरमेंटल कॉन्शियस माइंडच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे कॉन्स्टंट ॲडॅप्टेशन हे आपल्याला करताना दिसून येतं. त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे क्रिएटिव्ह डेव्हलपमेंट जी आहे ही प्रत्येक व्यक्ती आपल्यामध्ये करताना दिसून येते. म्हणजेच थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की आपलं जे काही इन्व्हायरमेंटल कॉन्शियस माइंड असेल याच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती ही वेगळ्या प्रकारचे ॲडॅप्टेशन असेल ते आपल्याला करताना दिसून येतात. त्याचबरोबर क्रिएटिव्ह डेव्हलपमेंट जी आहे ती स्वतःमध्ये असेल किंवा इन्व्हायरमेंटमध्ये असेल ते आपल्याला करताना दिसून येतात. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी जी आहे ही त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे एक्सटर्नल फॅक्टर जे आहेत त्याच्यावरती देखील आपल्याला डेव्हलप झालेली दिसून येते. म्हणजेच एक्सटर्नल जे काही वेगळे फॅक्टर आहेत ते देखील त्या ठिकाणी आपल्याला ह्युमन पर्सनॅलिटी जी आहे किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्तीची पर्सनॅलिटी जी आहे ती डेव्हलप करण्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट असलेली दिसून येते असं या थेरीच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की नॉन फ्रॉडियन थेरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोशल रिलेशनशिप जे आहे हे त्या ठिकाणी आपल्याला पर्सनॅलिटीच्या ग्रोथमध्ये असेल किंवा पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यासाठी किती महत्त्वाचं आहे याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजेच त्यांनी असं गृहीत धरलं की
ह्युमन पर्सनॅलिटी जी आहे ती फक्त अनकॉन्शियस फॅक्टरवरती किंवा बायोलॉजिकल नीड जे आहेत त्याच्यावरनुसार फक्त त्या ठिकाणी डेव्हलप होत नाही, तर त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे जे काही सोशल रिलेशनशिप असतील, मग त्या ठिकाणी आपलं कल्चर असेल किंवा आपली हिस्ट्री असेल किंवा इतर जे काही सोशल फॅक्टर्स असतील याच्यावरती त्या ठिकाणी आपल्याला याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या ह्युमन पर्सनॅलिटी ही डेव्हलप झालेली दिसून येते. म्हणजेच थोडक्यात या थेरीच्या माध्यमातून असं गृहीत धरलं की आपण मागची थेरी म्हणजेच फॉर्डियन थेरी बघितली तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला अनकॉन्शियस फॅक्टर हा त्या ठिकाणी विचारात घेतलेला दिसून येतो किंवा आपल्या बायोलॉजिकल नीड जे आहेत त्या ठिकाणी विचारात घेतलेल्या दिसून येतात. पण या थेरीमध्ये त्याबरोबरच त्या ठिकाणी आपले जे काही सोशल रिलेशनशिप असतील हे देखील त्या ठिकाणी आपल्याला जॉईन केलेले दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की अनकॉन्शियस फॅक्टर बरोबरच त्या ठिकाणी आपले जे काही सोशल फॅक्टर असतील किंवा सोशल रिलेशनशिप जे आहेत ते देखील आपल्याला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी मदत करताना दिसून येतात, असं या थेरीच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेलं आहे. Non-Freudian theory stress on the social relationship as a basic or the fundamental element which shape a personality. Many individuals suffer from the feeling of inferiority. They will be strive for superiority. Non-Freudian have founded that anxiety is the result of the unfulfilled desire. Such unfulfilled desire lead to the tension. The marketer should develop a product and advertiser should advertise the product so as to reduce the anxiety and tension. According to non-Freudian, there are three main categories of the personality exist. These are as follows. तर या ठिकाणी आपल्याला सांगितले की नॉन फ्रॉडियन थेरी जी आहे ही थेरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला जे काही सोशल रिलेशनशिप जे आहेत याच्यावरती मोठ्या प्रमाणात आपल्याला स्ट्रेस दिलेला दिसून येतो. म्हणजेच सोशल रिलेशनशिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला पर्सनॅलिटीवरती कशा पद्धतीने इफेक्ट होतो की आपली पर्सनॅलिटीला शेप देण्यासाठी त्या ठिकाणी सोशल रिलेशनशिप जे आहे ते कशा पद्धतीचे महत्त्वाचे आहेत याच्यावरती आपल्याला जास्तीत जास्त फोकस दिलेला दिसून येतो. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जो आहे तो इन्फेरिटीवरती आपल्याला सफर करताना दिसून येतो. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये इन्फेरिटरी फिलिंग जे आहे ते आपल्याला असलेले दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुपिरियरिटी जी आहे ती कुठेतरी आपल्याला कमी झालेली दिसून येते, असं त्या ठिकाणी आपल्याला फाउंड केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर नॉन फ्रॉडियननी असं फाउंड केलं की चिंता जी आहेत वेगळ्या प्रकारचे जे काही आपल्या अनफुलफिल्ड डिझायर्स असतील म्हणजेच आपल्या जे काही अनफुलफिल्ड नीड्स असतील याच्यामुळे एन्झायटी म्हणजेच आपल्या ज्या काही वेगळ्या चिंता ज्या असतील त्या आपल्याला वाढलेल्या दिसून येतात. म्हणजेच एखादी नीड जी आहे ती आपली फुलफिल झाली नाही, अनफुलफिल झाली, तर त्याच्या माध्यमातून त्या गोष्टीबद्दलची चिंता जी आहे एन्झायटी जी आहे ती आपल्याला वाढलेली दिसून येते. आणि ज्या वेळेला अशा प्रकारचे वेगळ्या प्रकारचे नीड जे आहेत त्या अनफुलफिल राहतात किंवा अनफुलफिल्ड डिझायर्समुळेच त्या ठिकाणी आपलं टेन्शन देखील हे वाढलेलं दिसून येतं. मग याच गोष्टीचा फायदा जो आहे तो मार्केटर असतील किंवा ॲडव्हर्टायझर जे असतील आपल्याला घेताना दिसून येतात. मग त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट डेव्हलपमेंट करणं असेल किंवा डेव्हलप केलेलं प्रोडक्ट जे आहे ते त्या पद्धतीने त्या ठिकाणी ॲडव्हर्टाईज आपल्याला केलेलं दिसून येतं आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपली एखाद्या नीडबद्दल किंवा अनफुलफिल्ड डिझायर्सबद्दल जे काय एन्झायटी असेल किंवा टेन्शन असेल ते आपल्याला रिड्यूस करताना दिसून येतात, असं या थेरीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर या थेरीच्या माध्यमातून म्हणजेच नॉन फ्रॉडियनच्या माध्यमातून 3 मेन कॅटेगरी ज्या आहेत त्या पर्सनॅलिटीच्या या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. मग त्या 3 पर्सनॅलिटी कॅटेगरी कोणकोणत्या आहेत त्या आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज कंप्लेंट. कंप्लेंट इंडिव्हिज्युअल हॅव अ टेंडन्सी टू अलाइन देमसेल्फ विथ अदर्स. तर फर्स्ट आपल्याला कॅटेगरी दिली आहे ती म्हणजेच कंप्लेंट. तर कंप्लेंट इंडिव्हिज्युअल असतील किंवा कंप्लेंट पर्सनॅलिटी असणारे जे काही व्यक्ती असतील त्या आपल्याला इतर लोकांबरोबरच आपण कशा पद्धतीने आहोत किंवा इतर लोकांमध्ये आपल्यामध्ये कोणकोणतं साम्य आहे हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करताना दिसून येत किंवा इतर लोकांच्या मध्येच आपण कशा पद्धतीने मिसळता येईल किंवा इतर लोकांप्रमाणेच आपल्याला कशा पद्धतीने जीवन जगता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. म्हणजेच आपल्यामध्ये कोणत्या प्रकारच्या युनिक गोष्टी आहेत हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय न करता त्या ठिकाणी फक्त आपण इतर लोकांप्रमाणेच कशा पद्धतीने जगू शकतो, त्यांच्या रांगेमध्ये आपल्याला ठिकाणी कशा पद्धतीने जाता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. नेक्स्ट इज ॲग्रेसिव्ह. ॲग्रेसिव्ह इंडिव्हिज्युअल्स हॅव अ डिझायर टू एक्सेल टू अचीव अ सुपेरियरिटी. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच अग्रेसिव्ह. तर अग्रेसिव्ह इंडिव्हिज्युअल जे आहेत किंवा अग्रेसिव्ह पर्सनॅलिटी असणारी व्यक्ती जी आहे ती नेहमी आपल्याला सुपेरियरिटी कशा पद्धतीने मिळवता येईल, चांगल्या गोष्टी कशा पद्धतीने मिळवता येईल, इतरांपेक्षा चांगली सुपेरियरिटी जी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने मिळवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. म्हणजेच फक्त इतर लोकांबरोबर त्या ठिकाणी मिळून मिसळून न राहता त्यांच्यापेक्षा चांगल्या गोष्टी आपल्याला कशा पद्धतीने मिळवता येईल, चांगल्या पद्धतीचे राहणीमान असेल किंवा लाईफ स्टँडर्ड असेल हे कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल याच्याकडे त्याकडे आपल्याला अग्रेसिव्ह पर्सनॅलिटी असणारी व्यक्ती आपल्याला फोकस करताना दिसून येतात. नेक्स्ट इज डिटॅच. डिटॅच इंडिव्हिज्युअल टेंड टू मूव्ह अवे फ्रॉम द क्राऊड. म्हणजेच त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॅटेगरी दिली आहे म्हणजेच डिटॅच.
तर डिटॅच इंडिव्हिज्युअल म्हणजे डिटॅच पर्सनॅलिटी असणारे जे काही व्यक्ती असतील ते आपल्याला क्राऊडपासून वेगळं कशा पद्धतीने होता येईल किंवा जो काही क्राऊड आहे त्याच्यापासून आपल्याला बाजूला कशा पद्धतीने जाता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. म्हणजेच इतर व्यक्ती ज्या काही गोष्टी करतात त्याच्यापासून बाजूला जाऊन आपल्याला नवीन गोष्टी कशा पद्धतीने करता येईल किंवा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल याच्याकडे आपल्याला डिटॅच पर्सनॅलिटी असणारे व्यक्ती त्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. अशा पद्धतीने 3 कॅटेगरी ज्या आहेत ते या थेरीच्या माध्यमातून पर्सनॅलिटीचे आपल्याला दिलेले आहेत. त्यामध्ये फर्स्ट दिले ते म्हणजेच कंप्लेंट. तर कंप्लेंट व्यक्ती जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला इतरांबरोबरच इतरांच्या रांगेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने जाता येईल याच्याकडे फोकस केला जातो. देन ॲग्रेसिव्ह पर्सनॅलिटी. ॲग्रेसिव्ह पर्सनॅलिटी असणारे व्यक्ती जे आहे ते इतरांपेक्षा आपल्याला सुपेरियरिटी कशा पद्धतीने मिळवता येईल, चांगल्या गोष्टी कशा पद्धतीने मिळवता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येतात. आणि डिटॅच पर्सनॅलिटी असणारे व्यक्ती जे आहेत ते आपल्याला क्राऊडपासून वेगळं जाऊन वेगळ्या गोष्टी कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल किंवा क्राऊडपासून आपल्याला बाजूला होऊन वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. अशा पद्धतीची नॉन फ्रॉडियन पर्सनॅलिटी थेअरी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे.